पुणे जिल्ह्यातील घाट माथ्यावर गेल्या 4 ते 5 दिवसापासून मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळत आहे आणि त्यामुळे पुणे जिल्ह्यातील सर्वच धरणांच्या पाणी साठ्यामध्ये जी आहे ती वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. मी आता पुणे जिल्ह्यातल्या भोरमधील भाटघर या डॅममध्ये आहे आणि खरं तर या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुद्धा गेल्या 4 ते 5 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर पाऊस जो आहे तो कोसळत आहे आणि त्यामुळे खरं तर या धरणाच्या पाणी साठ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर गेल्याच आठवड्यात अवघा 20% इतका पाणी साठा या धरणामध्ये होता, मात्र आता जवळपास 67% इतका पाणी साठा जो आहे तो या धरणामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर 23 TMC इतकी या धरणाची साठवण क्षमता आहे आणि बोरसह पुरंदर असेल, इंदापूर असेल, बारामती असेल, पलटण असेल हे तालुके जे आहेत ते या धरणाच्या पाण्यावर अवलंबून असतात. त्यामुळे खरं तर या सर्व तालुक्यांच्या दृष्टीनं हे धरण भरणं हे महत्वाचं ठरतं आणि खरं तर आता या धरणामध्ये हळूहळू पाणी साठा वाढत असल्यामुळे खरं तर या सर्व तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. गेल्या जवळपास 4 ते 5 दिवसापासून मुसळधार पाऊस जो आहे तो खरं तर घाट माथ्यावर पडतोय आणि त्यामुळेच खरं तर या धरणाच्या पाणी साठ्यामध्ये हळूहळू वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. असाच जर पाऊस राहिला तर पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये हे धरण जे आहे ते संपूर्ण भरणार आहे. त्यामुळेच जे शेतकरी खरं तर या धरणाच्या पाण्यावर अवलंबून असतात त्यांच्यामध्ये कुठेतरी समाधानाचं वातावरण जे आहे ते आपल्याला असल्याचं पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन सुशांत राऊत सह विनय जगताप, TV9 मराठी, पुणे. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.